भारत माँ के कई वीर सपूत हुए, कुछ चिंगारी कुछ ओस हुए, पर एक चिंगारी जो आग बनी, ऐसे हमारे कॉमरेड नरसैया अडम मास्तर हुए। उनके ताबे में है। मैं मोदी साहब को पूछना चाहता हूँ, दुनिया का 2 नंबर का भंडवलदार इस देश में जो इनकम टैक्स भरने वाले 15 लोग हैं, उनमें नाम क्यों नहीं? दैव जाणले कुणी, दैवाचा खेळ वेगळाच असतो। एक गिरणी कामगाराचा मुलगा डोळ्यात स्वप्ने घेऊन फिरतो, कोणीतरी नोकरी देता का म्हणून। आज त्या व्यक्तीच्या कर्तृत्वाने शेकडोंच्या रोजगाराचा प्रश्न सुटलाय। भाड्याच्या एका खोलीत राहणाऱ्या या व्यक्तीचा पराक्रम आज संपूर्ण आशिया खंड पाहतोय। दलित, वंचित, उपेक्षित आणि कष्टकऱ्यांसाठी 41,000 घरांचा प्रचंड गृहप्रकल्प उभा करणे हे येरागबायाचे काम नव्हते। जागतिक स्तरावर कॉम्रेड अडम मास्तर यांच्या नेतृत्वाची नोंद घेतली गेली। प्रसंगी मेनाहून मऊ आणि वेळ पडल्यास वज्राहून कठीण असा बलदंड शरीरयष्टी आणि त्याला साजेसा असा आवाज, मुलुख मैदानी अशी तोफ म्हणजे कॉम्रेड नरसैया अडम मास्तर। आम्ही आमचं काम करू लागलो, पोलिसांचं काम कमी करू आणि तुमच्या गाड्या आम्ही तयार आहे ना, तुम्ही जन्मभर घाला आम्हाला। गोरगरिबांसाठी अहोरात्र झटणारा, त्यांच्या समस्यांना गावच्या वेशीवर टांगून त्यांचे निराकरण करणारा आणि प्रसंगी रुद्रावतार धारण करणारा उग्र नरसिंह। संघर्ष हा जीवनाचा स्थायी भाव आहे। हा संघर्ष जेव्हा लोकांच्या जीवनात सुखाचा आनंदाचा क्षण आणतो, तेव्हा तो प्रकाशाचा पर्व ठरतो। कॉम्रेड अडम मास्तर एक साध्या परंतु तत्वनिष्ठ गिरणी कामगाराचा मुलगा। त्यांच्या वडिलांनी आपल्या जीवनाचे तत्व श्रद्धेने जपले आणि त्या तत्वाचे ते पायीक झाले। ऐन तारुण्यात उमेदीत पोट पाण्यासाठी त्यांना खाजगी शाळेत मास्तरकी करावी लागली, तेही भागेना म्हणून सहकारी सोसायटीत लिखाणाचे काम त्यांना करावे लागले। कोणाचे भाग्य कधी उजडेल हे सांगता येत नाही। सन 1964 साली भारतीय कम्युनिस्ट पक्षात वैचारिक मतभेद होऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आपली वेगळी अशी चूल मांडली। त्यावेळी सोलापुरात कॉम्रेड नारायणराव अडम हे एकटेच शिलेदार होते। त्यांनी आपल्या एकट्यांच्या खांद्यावर लाल झेंडा घेतला। त्यानंतर त्याला हजारोंची साथ कॉम्रेड अडम मास्तरांनी मिळवून दिली। सन 1970 साली कलकत्ता येथे सेंटर फॉर इंडिया ट्रेड युनियन स्थापना सोहळ्याला भाग घेण्याची संधी त्यांना प्राप्त झाली। येथे त्यांना मार्क्सवादी तत्वज्ञानाची ओळख झाली। आहे रे आणि नाही रे या जागतिक वर्ग संघर्षाची जाणीव त्यांना येथे झाली। भांडवलदारी अर्थव्यवस्थेमुळे निर्माण झालेली मक्तेदारी आणि कामगारांची होणारी पिळवणूक याचे विश्वदर्शन त्यांना इथे झाले। शेतीपासून सर्व उद्योगधंदे शासनाने आपल्या अखत्यारीत ठेवून उत्पादन केल्यास देशाची अर्थव्यवस्था बळकट होते आणि नियोजित वेळेत आपल्याला जे इच्छित आहे ते साध्य करता येईल हे रशिया आणि चीनमधल्या कम्युनिस्ट राजवटीने साऱ्या जगाला दाखवून दिले। याच विचाराचा वारसा घेऊन ते सोलापुरात परतले। ब्रिटिशांच्या काळापासूनच सोलापूर शहर हे गिरणगाव म्हणून प्रसिद्ध होते। विणकामात कुशल असलेल्या विणकरांचे हे शहर होते। सोलापूर शहर हे हातमाग, साडी आणि यंत्रमागावरील चादर, विडी उद्योग आणि रेडीमेड ड्रेस आणि उत्पादनात नावाजलेले आहे। या व्यवसायाशी निगडीत कामगार संघटना देखील होत्या, परंतु मालक वर्ग या संघटनेला जुमानत नव्हता। कामगारांचे जीणे अत्यंत हलाखीचे होते आणि कामगारांना ठरलेले वेतन देखील वेळेवर मिळत नव्हते। नियमित वेळेवर मजुरी मिळत नव्हती, ग्रॅज्युएटी नव्हती, बोनस नव्हते आणि हक्क रजा नव्हते, तेव्हा कामगारांना कोणी वालीच उरला नव्हता। अशा वेळी त्यांनी रंगणी कामगार, यंत्रमाग कामगार, रेडीमेड कामगार आणि विडी कामगार या संघटनांच्या बांधणीकडे लक्ष दिले। या व्यवसायातील खाचा खळगा आणि कामगारांची जोखीम समजावून घेतली। मग त्यांनी संघर्ष हमारा नारा है याची घोषणा केली। आपल्या लढ्याची सुरुवात रेडीमेड कामगारांचा संप घडवून यशस्वीरित्या आपल्या मागण्या पदरात पाडून घेतल्या। या संपामुळे एका वेगळ्या नांदीची सुरुवात झाली। अनेक उद्योग क्षेत्रातील कामगार त्यांच्या भोवती त्यांचे प्रश्न घेऊन गोळा होऊ लागले। 12 लाखापर्यंत कलेक्शन आणलं आमच्या परिवहनच्या लोकांनी। महिन्याला 2 कोटी रुपये कलेक्शन आम्ही आणत होतो। आता मला सांगा, बसच नाही तर कलेक्शन आणायचं कुठलं? असे हे व्यक्तिमत्व हजारो युवकांना, लाखो युवकांना प्रेरणादायी ठरतं। याबद्दल एका शायरनं म्हणलेलंच आहे, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही,
हो कहीं भी आग लेकिन ये आग जलनी चाहिए. अशा महान व्यक्तिमत्व असलेल्या कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचं 1 जून रोजी जन्मदिन आहे. या जन्मदिनानिमित्त आत्मचरित्र प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आपण सगळे या सोहळ्याचे साक्षीदार होऊया. चला तर मग नॉर्थकोट मैदान सोलापूर येथे